नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितणार आहे की तुम्ही गुगलवरून कोणतेही फोटो तुम्ही कशा प्रकारे डाउनलोड करू शकता। तर मित्रांनो, बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे का, आपल्याला गुगलवरून फोटोज हे आवडतात आणि आपल्याला ते डाउनलोड करायचे असतात। तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहे की तुम्ही गुगलवरून फोटोज कशा प्रकारे डाउनलोड करू शकता। जर का मित्रांनो तुम्ही जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा मित्रांनो। तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला एक प्ले स्टोरवरून ॲप डाउनलोड करायचे आहे। त्या ॲपचे नाव आहे गूगल गो। मित्रांनो, गूगल गो एक ब्राउझर आहे। मित्रांनो, गूगल गो हे तुम्ही ॲप सर्वप्रथम प्ले स्टोरवरती डाउनलोड करून घ्या। तर मित्रांनो, हे ॲप मी डाउनलोड केलेले आहे, तर मी हे ॲप ओपन करतो। तर मित्रांनो, ओपन केल्यानंतर इथे बघा इमेजेसचा ऑप्शन दिसत आहे, या ऑप्शनवरती क्लिक करायचे। त्याच्यानंतर मित्रांनो सर्च इमेजेसचा ऑप्शन आहे। त्याच्यानंतर जर तुम्हाला कोणताही जर तुम्हाला इमेज जर फोटो जर सर्च करायचा असेल तर तुम्ही ते फोटो सर्च करू शकता। समजा हा मी फोटो सर्च केला। तर मित्रांनो, आता बघा इथे मी नेचरचे फोटो डाउनलोड करायचे आहेत, तर मला मी नेचर हा शब्द टाकून सर्च केला आहे। तर इतर बघा इथे बरेच सर्च रिझल्ट आलेले आहेत। तर जे आपल्याला जो कोणता फोटो डाउनलोड करायचा आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे मित्रांनो। त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर ज्या फोटोवरती आपल्याला थोडा वेळ आपल्याला टच करून ठेवायचे आहे। टच करून ठेवल्यानंतर सर्वप्रथम शेअरचा ऑप्शन येईल, त्याच्यानंतर डाउनलोडचा ऑप्शन येईल। या डाउनलोडच्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे मित्रांनो। तर मित्रांनो, हा फोटो डाउनलोड होत आहे। तर मित्रांनो, हा फोटो डाउनलोड झालेला असेल तर मी तुम्हाला आपल्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये दाखवतो मित्रांनो। तर बघा मित्रांनो, इथे फोटो तो डाउनलोड झालेला आहे। तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये कोणतेही फोटो गुगलवरील डाउनलोड करू शकता। तर मित्रांनो, जर का तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा। जर तुम्हाला असेच लेटेस्ट टेक व्हिडिओ जर मराठीमध्ये बघायला आवडत असतील तर आपल्या मराठीग्रँटटेक यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा मित्रांनो। पुन्हा भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र।